आजही तोफगोळ्यांना लढा देत ताठ मानेने उभा असलेला हा किल्ला म्हणजे एक बळकट दुर्गरत्नच. सह्याद्रीचा माथा छाटून तयार केलेला लढवय्या किल्ले बहुल्याला आज आपण भेट देणार आहोत. सह्याद्रीत भटकताना प्रत्येक दिवस हा अविस्मरणीयच, पण एखादा दिवस त्याही पलीकडचाच, आणि तो आज आपण अनुभवणारच आहोत. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, टायटलवरून तुम्हाला समजलंच असेल की आज आम्ही निघालोय कुठे. आज आम्ही निघालोय बाहुला किल्ला येथे, आणि येथे जाण्यासाठी आपल्याला गवळाने, वाडीवरे, बेलगावकुरे, नांदूर वैद्य आणि पुढे वंजरवाडीवरनं रस्ता असेल किंवा नाही ते माहिती नाही. आणि आम्ही बेलगाववरनं निघालोय, बेलगावकुरे, तिथून मरी आई माताचं मंदिर आहे, तिथून आम्ही पुढे निघालोय. आणि माझ्यासोबत 10 ते 15 लोक आहेत, पण पुढे गेले मी जरा थोडंसं, अजून पण मित्र येत आहेत, त्यामुळे मी मागे थांबलो होतो की असू द्या. मागचे पण आले नाही, पुढचे निघून गेले, त्यामुळे मी एकटाच आहे सध्या. निघालोय आम्ही आसोली स्टेशनवरनं निघणार होतो, पण तिथून पूर्णपणे जंगलचा रस्ता आहे, त्यामुळे आम्ही बेलगाववरनं निघालोय. आणि रस्ता पण इकडनं थोडासा बरा आहे, चिखल वगैरे नाही आहे. मित्रांनो, हा स्टार्टिंगचा रायगड, त्यानंतर इथं दिसतंय हे जातं जे आपलं शिवलिंगासारखं दिसतंय, त्यानंतर टोपी, त्यानंतर गोसाव्याचा डोंगर, त्यानंतर आपला हा बाहुला किल्ला, त्यानंतर हा नाकविंदा, आणि या दोन्हींच्या या खिंडीमध्ये इथं भवानी मातेचं मंदिर आहे. ज्यांच्यासाठी थांबलो आहे ते अजून येत आहेत, बाकीचे गेले, आले वाटतं. यस, हो, कुठं जाणार आहे मी? फायनली ज्यांच्यासाठी थांबलो होतो मी मागे एकटाच, येऊन भेटले आपल्याला आता, आणि फुल एनर्जी आज त्यांच्यामध्ये. बाहुला किल्ल्याकडे जाण्यासाठी ठराविक मार्ग नाहीत, पण गुरांच्या पायांनी तयार झालेल्या असंख्य पायवाटा आहेत. त्यामुळे बाहुल्याच्या माथ्याकडे बघून आपल्याला आपला मार्ग निवडून पुढे निघावे लागते. किल्ल्याकडे जाताना आपण जंगल, रॉक पॅच, नदी, नाले आणि इतर थरारक अनुभव आपण अनुभवतो. मित्रांनो, आपल्यासोबत एवढी पब्लिक आज बाहुला किल्ला इथे जाण्यासाठी तयार आहात का सगळे? हो.
गँग निघाली पुढे. पोरं जमलेले आहेत. गणूचं काय म्हणणं आहे? माझं म्हणणं काहीच नाही. पायाचं कापड चाललंय तरी त्या शिंपीला मी परत काढणार आहे. लागलोय आता एकच लक्ष. कपारीवरची खरी कसरत. इकडं डायरेक्ट पण मित्रांनो, फायनली आपण आपण पायऱ्यांविषयी ऐकलं होतं, बहुल्याच्या पायऱ्यांविषयी, थरारक पायऱ्यांविषयी आपण तिथपर्यंत येऊन पोहोचलोय. पाठीमागे गणू आणि सागर दिसत असेल तुम्हाला. ते पायऱ्यांपर्यंत निघाले वरती. आपल्याला पण निघायचंय, इकडनं जायचंय आणि किल्ल्याचा मेन प्रवेशद्वार त्या बाजूने आपण वरती पाहून आल्यानंतर पुढच्या बाजूला जाणार आहोत. बघू शकतात एकदम 80 डिग्री मध्ये पायऱ्या आहे. इथल्या पण हरिहर सारख्याच पायऱ्या आहे, पण हरिहरला तशा खोबण्या धरण्यासाठी इथं जास्त खोबण्या नाहीये. खालीच 2-3 खोबण्या दिसल्या, पण पायऱ्यांना नाहीये. ते साईडला आहे आणि इथं खोबण्या नाहीये. आणि पावसाळ्यामध्ये जर जास्त पाऊस जर असला तर इथं येणं टाळावं.
मित्रांनो, गडमाथ्यावर येऊन पोचलोय, पण गवत वाढल्यामुळे आपल्याला वाड्यांचे अवशेष काही दिसत नाहीये, पण पाण्याच्या टाक्या नक्कीच दिसत आहेत. ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवेलच. किल्ल्याच्या बाजूलाच आर्मीचा कॅम्प असून फायरिंगच्या सरावासाठी बहुला किल्ला निवडला आहे. त्यामुळे बहुला किल्ल्याची अर्ध्यापेक्षा जास्त तटबंदी उद्ध्वस्त झालेली आहेत. किल्ल्यावर तुरळक तटबंदी, पाण्याचे टाके व थोडेफार अवशेष शिल्लक आहेत, पण माथ्यावरून चौफेरचे अप्रतिम दृश्य बघावयास मिळते. मित्रांनो, गडाच्या माथ्यावरून आपण खाली निघालोय. वरती फक्त पाण्याचे 2च टाके दिसत आहेत. खाली जाऊन घोडशाळा आणि किल्ल्याचं प्रवेशद्वार आपण बघणार आहोत. मित्रांनो, बहुला किल्ल्याला येणं हे इल्लीगल आहे. परमिशन भेटते किंवा नाही हे माहिती नाही आहे, पण फक्त इकडे रविवारी येऊ शकता तुम्ही. ते पण पायथ्याचे जे गाव आहे, जसं की गवळाणा, बेलगाव वगैरे इकडचे आजूबाजूचे जे गाव आहे, तिथला कोणीतरी एखादा माहिती असलेला व्यक्ती असावा सोबत, त्याशिवाय येऊ नये.